Hello student, now we are going to discuss the some MCQs from the chapter Electrochemistry. See, this is the again one of the important topic from the chemistry, that is the physical chemistry. See, electrochemistry. Electrochemistry is a branch of physical chemistry which deals with the study of conversion of इलेक्ट्रिक एनर्जी इंटू केमिकल एनर्जी अँड वाईस वर्सा. बघा नावानुसार लक्षात ठेवायचं आहे, ई इंटू सी, सी इंटू ई. दॅट इज इलेक्ट्रिक एनर्जी इज कन्वर्ट इंटू केमिकल एनर्जी अँड केमिकल एनर्जी इज कन्वर्ट इंटू इलेक्ट्रिकल. या चॅप्टरमध्ये बेसिकली दोन पार्ट्स येतात. पहिला पार्ट इलेक्ट्रोलायटिक आणि दुसरा पार्ट इलेक्ट्रोकेमिकल. याचं एक बेस्ट एक्झाम्पल लक्षात ठेवा. घरात आपण जे इन्व्हर्टर यूज करतोय ते इन्व्हर्टर यूज करताना आपण काय करतोय, दिवसभर त्याला चार्ज करून ठेवतोय आणि एकदा चार्जिंग झाली, चार्ज करून ठेवतोय म्हणजे आपण काय करतोय, इलेक्ट्रिक एनर्जी इज कन्वर्ट इनटू केमिकल एनर्जी. ओके. आणि चार्जिंग झाली की आपण त्याचा नंतर यूज करतोय आणि जेव्हा आपण त्याचा यूज करतोय ॲट दॅट टाइम केमिकल एनर्जी इज कन्वर्ट इनटू इलेक्ट्रिसिटी, म्हणजे इलेक्ट्रिसिटी तयार होते, जनरेट होते. ओके. सो त्या रिलेटेड आपण जेव्हा इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये इलेक्ट्रोलायटिक पार्ट स्टडी करतोय त्यामध्ये आपल्याला बेसिकली पहिला पॉईंट मिळतोय कंडक्टर. द सबस्टन्स हॅज ॲबिलिटी टू पास द इलेक्ट्रिक करंट इज कॉल्ड एज कंडक्टर. वी हॅव टू टाइप्स ऑफ कंडक्टर. नंबर वन मेटॅलिक, दॅट इज द इलेक्ट्रॉनिक, अँड नंबर टू इलेक्ट्रोलायटिक. मग इलेक्ट्रॉनिकमध्ये काय येतात, मेटॅलिक वायर्स वगैरे येतात जिथून इलेक्ट्रॉन्स इलेक्ट्रिक करंट पास करतोय. आणि सेकंड आपल्याला मिळतो इलेक्ट्रोलायटिक, ज्यामधून सोल्युशनमधून इलेक्ट्रिक करंट पास होतोय इन द फॉर्म ऑफ आयन. तर त्या रिलेटेड पहिला क्वेश्चन बघा, द फ्लो ऑफ इलेक्ट्रिक करंट इन अँड इलेक्ट्रोलाइट इज ड्यू टू द मुवमेंट ऑफ. बघा इलेक्ट्रोलायटिक सोल्युशनमध्ये कोणाच्या मुवमेंटमधून इलेक्ट्रिक करंट पास होते. बघा एकतर इलेक्ट्रॉन असेल किंवा आयन्स असेल. तर मी काय सांगितलं की इलेक्ट्रॉनिक असेल तर इलेक्ट्रॉन आणि इलेक्ट्रोलायटिक असेल तर आयन. त्यामुळे इथे आन्सर आपल्याला कुठलं मिळणार, आयन मिळणार. बघा इलेक्ट्रोलायटिकमध्ये आपल्याला एक बेसिक फंडामेंटल बघायला मिळतात की ज्या ठिकाणी एक बिकर असतोय त्या बिकरमध्ये सोल्युशन असतोय, वेदर इट इज मोल्टन ऑर ॲक्वास. समजा आपण NaClचं एक्झाम्पल घेतलं तर NaCl आपण दोन प्रकारे यूज करू शकतोय. एक तर त्या ठिकाणी आपल्याला मिळणार वितळलेलं मोल्टन किंवा आपण पाण्यात डिझॉल्व केलेलं, ज्याला आपण म्हणतोय ॲक्वास सोल्युशन. ओके. तर इथे दोन इलेक्ट्रोड्स असतात अँड दीज आर कनेक्टेड विथ द हेल्प ऑफ हाय व्होल्टेज बॅटरी. मग एक कॅथोड असतोय आणि एक ॲनोड असतोय. अँड द मेकॅनिझम ऑफ इलेक्ट्रोकेमिस्ट्री इज कॅरिड आउट बाय द रेडॉक्स रिॲक्शन. आपण काय डिफाईन करतो बघा, वेन दिस NaCl अंडरगोज डिसोसिएशन इट डिसोसिएट टू फॉर्म Na प्लस Cl मायनस. Cl मायनस इज इलेक्ट्रॉन रिच. Cl मायनस हा इलेक्ट्रॉन रिच असतोय, Na प्लस हा इलेक्ट्रॉन डेफिशियंट असतोय. तर Na प्लस मूव टुवर्ड्स द कॅथोड अँड Cl मायनस मूव टुवर्ड्स द ॲनोड. दिस Cl मायनस गिव इलेक्ट्रॉन टू ॲनोड. हा Cl मायनस ॲनोडला इलेक्ट्रॉन देतोय आणि Cl मायनसचं काय होतं, ऑक्सिडेशन. म्हणून सेकंड क्वेश्चन आहे का, द रिॲक्शन टेकिंग प्लेस ॲट द ॲनोड ड्युरिंग द इलेक्ट्रोलायसिस इज. कोणावर विचारलेलं आहे, ॲनोड, आणि इन द प्रोसेस ऑफ इलेक्ट्रोलायसिस. म्हणजे इलेक्ट्रोलायसिसमध्ये आपल्याला दोन आयन्स मिळतात, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, आणि ॲनोडवर चार्ज कुठला असतोय, पॉझिटिव्ह. तर कोण जाणार ॲनोडकडे, निगेटिव्हली चार्ज. निगेटिव्हली चार्ज पार्टिकल कोणाकडे मूव्ह होणार, ॲनोडकडे, आणि ॲनोडला तो इलेक्ट्रॉन देणार. सो बाय द डोनेशन ऑफ इलेक्ट्रॉन द ऑक्सिडेशन रिॲक्शन इज कॅरिड आउट ॲट द ॲनोड. ओके. सायमल्टेनियसली आपण डिस्कस करतोय सेकंड पार्ट, दॅट इज द इलेक्ट्रोकेमिकल. इलेक्ट्रोकेमिकलमध्ये काय होतं, आपण एकाच्या ठिकाणी दोन हाफ सेल यूज करतोय आणि त्याला कनेक्ट करण्यासाठी एक सॉल्ट ब्रिज असतोय. बघा जेव्हा आपण अकॉर्डिंग टू फॅराडेज लॉ विचार करतोय, हे आपल्याला फॅराडेज लॉमध्ये मिळणार. फॅराडेज फर्स्ट लॉ काय सांगता, द अमाऊंट ऑफ ऑक्सिडेशन ऑर रिडक्शन रिॲक्शन कॅरिड आउट, अमाऊंट ऑफ ऑक्सिडेशन ऑर रिडक्शन रिॲक्शन कॅरिड आउट ऑन इच इलेक्ट्रोड इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू इलेक्ट्रिक करंट पासिंग थ्रू द सेल. म्हणजे त्या सेलमधून किती प्रमाणात इलेक्ट्रिक करंट पास होतंय यावर ऑक्सिडेशन रिडक्शन रिॲक्शन डिपेंड आहे. आणि
जर आपण सेकंड लॉ डिफाईन केला, मी आता तुम्हाला सांगितलं की दोन हाफ सेल जर यूज केले आणि दोन्हीमध्ये सेम कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन आपण फिल केले, then the amount of electric current is passing, the amount of oxidation and reduction is directly depend on chemical equivalent masses. Okay, so second concept आपल्याला मिळणार chemical equivalent masses. बघा थर्ड नंबरच्या क्वेश्चन मध्ये तो आस्पेक्ट आपण पूर्ण केला आहे. The quantity of electricity which liberate 108 gram of Ag from AgNO3 solution is equal to. आता बघा, when this AgNO3 undergoes decompose, it form Ag plus NO3 minus. बघा Ag वर चार्ज किती आला, ओनली 1 प्लस, म्हणजे तो किती इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करणार, एकच इलेक्ट्रॉन, मीन्स हाऊ मेनी फॅरेडेज, ओनली 1 फॅरेडे. सो द आन्सर इज 1 फॅरेडे. 1 कुलम आन्सर येणार नाही, बिकॉज फॅरेडे इज द लार्जेस्ट युनिट वेअर कुलम इज द स्मॉलेस्ट युनिट. 1 फॅरेडे इज इक्वल टू 96500 कुलम. ओके, त्यामुळे आपल्याला आन्सर कुठलं मिळणार, 1 फॅरेडे. ओके, आता त्याच्याचवर आपण न्यूमरिकल डिस्कस करतोय. when 48,215 coulomb electricity is passed through an aqueous solution of NiI2 nickel iodide. The atomic mass of nickel is 58.8 gram. The mass of nickel deposited would be, याचे ऑप्शन्स दिलेले आहेत. बघा बाजूला मी सॉल्व केलंय. When this nickel iodide undergoes decomposition, it form Ni++ and 2I-. असं तो डिसोसिएट होतोय. मग बघा Ni++ वर किती चार्जेस आले, 2, म्हणजे तो स्टेबल होण्यासाठी किती इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करणार, 2 इलेक्ट्रॉन. हाऊ मेनी फॅरेडेज, 2 फॅरेडे. and we know 1 Faraday is equal to 96500 coulomb. So 2 Faraday is equal to into 96500 coulomb. मग आता एका निकेलवर +2 चार्ज म्हणजे तो किती आहे, 1 मोल. ओके, तर 1 मोलमध्ये आपल्याला काय मिळणार, 58.5. मग 58.8 ग्राम जर 2 into 96500 कुलम एनर्जी आपल्याला देत असेल, इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करत असेल, तर 48250 साठी किती, जस्ट क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. x is equal to 48250 into 58.8 आणि मग त्याला डिवायडेड बाय 2 into 96500. ओके, जरी व्यवस्थित कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला आन्सर किती मिळणार, 14.7. सो द आन्सर इज 14.7. म्हणजे लक्षात घ्या, जर 58.8 ग्राम ऑफ निकेल हा आपल्याला जर स्टॅबलाइज करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला 2 into 96500 कुलोम्बिक क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी रिक्वायर्ड आहे. मग 48250 साठी आपल्याला किती रिक्वायर्ड असणार आहे, 14.7. ओके, देन वी आर गोइंग टू डिस्कस द न्यूमरिकल्स डिपेंडिंग अपॉन द फॅरेडेज फर्स्ट लॉ. फॅरेडेज फर्स्ट लॉचा फॉर्म्युला काय, द मास ऑफ सबस्टन्स इज इक्वल टू I इंटू T डिवायडेड बाय 96500 इंटू मोल रेशियो इंटू मोलार मास. See, the mass of copper deposited by passage of 2 ampere current for 965 seconds through 2 molar solution of CuSO4 is, ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ओके, सी फॉर्म्युला दिलेला आहे, करंट किती आहे 2, टाइम किती दिला होता 965 सेकंड. आता मोल रेशिओ लक्षात घ्या, मोल रेशिओ आपण कसं कॅल्क्युलेट करतोय, दिस CuSO4 ला जर डिसोसिएट केलं तर आपल्याला काय मिळणार, Cu++. ओके, Cu++ अंडरगोज रिडक्शन टू ऍक्सेप्ट 2 इलेक्ट्रॉन अँड कन्वर्ट इनटू Cu. म्हणजे 1 मोल Cu तयार करण्यासाठी किती इलेक्ट्रॉन्सची रिक्वायरमेंट आहे, 2 इलेक्ट्रॉनची. म्हणजे मोल रेशिओ आपल्याला काय मिळणार, 1/2, दॅट इज 0.5. आणि मॉलिक्युलर मास Cuचं किती आहे, 63.5. ओके, मग 965 कॅन्सल होतात, 2 into 0.5 that is 1, 1 into 63.5, हा 2 0 वर शिफ्ट केले तर 10⁻², तर आपल्याला आन्सर मिळणार 0.635. आपल्याला CET मध्ये याच रिलेटेड क्वेश्चन असतात, जस्ट व्हॅल्यू बदलावा आणि त्यानुसार आपण ते सॉल्व करू शकतोय. जर इथे जर त्यांनी व्हॉल्यूम फाइंड आउट करायला सांगितला, देन वी कॅन यूज 1 मोल हा 22.4. 1 मोल किती व्हॉल्यूम ऑक्युपाय करतोय, 22.4.
त्यानुसार आपण इथे मोल कॅल्क्युलेट करून व्हॉल्यूम पण त्याचं कॅल्क्युलेट करता येईल. ओके. त्यानंतर थेरॉटिकल क्वेश्चन आहे, हायेस्ट कंडक्टिव्हिटी इन. आता बघा, इन इलेक्ट्रोकेमिस्ट्री द कंडक्टिव्हिटी इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू नंबर ऑफ आयन्स. जेवढे नंबर ऑफ आयन्स जास्त तेवढी त्याची कंडक्टिव्हिटी कशी असणार आहे, जास्त असणार. फॉर एक्झाम्पल ग्लुकोज, युरिया अँड एनी कोवॅलंट कंपाऊंड, दिज आर नॉन डिसोसिएटिंग, त्यामुळे तो कंडक्टिव्हिटी शो करत नाही. बट इन दिस केस बघा, ॲसिटिक ॲसिड, दिस इज क्लोरो ॲसिटिक ॲसिड, फ्लोरा ॲसिटिक ॲसिड, डायफ्लोरा ॲसिटिक ॲसिड. आता या सगळ्यांमध्ये आपल्याला आयन मिळणार H+ अँड ॲसिटेट आयन्स. H+ या सगळ्यांमधून काय होतोय, डिसोसिएट होतोय. तर मला सांगा, या सगळ्यांचं कॉन्सन्ट्रेशन पण कसं आहे, सेम आहे. मग इथे कोणाचं डिसोसिएशन सगळ्यात जास्त होणार, जिथे नंबर ऑफ आयन्स वाढणार तो कंडक्टिव्हिटी जास्त शो करणार, त्यासाठी डिसोसिएशन स्ट्रॉंग व्हावं लागणार. तर डिसोसिएशन सगळ्यात स्ट्रॉंग होणार डायफ्लोरो ॲसिटिक ॲसिडमध्ये. का असं होतं आहे, कारण की त्याच्यामध्ये 2 फ्लोरीन ॲटम्स असल्यामुळे हायड्रोजन डोनेशन ॲबिलिटी त्यांची इन्क्रीज होते अँड डिसोसिएशन इज फास्टर. ओके. त्यानंतर अगेन त्याच टाईपचा क्वेश्चन आपण बघतोय. 2 Faraday of electricity is passed through a solution of CuSO4. The mass of Cu deposited at the cathode is. बघा, त्यांनी काय सांगितलं आहे, एक CuSO4 सोल्युशन आहे, त्यामधून 2 फॅराडेज तिथून पास होत आहे. इथे पण आपण तेच डिस्कस केलं आहे. इथे पण मी ते सांगितलं, 2 चार्जेस तर 2 इलेक्ट्रॉन, 2 इलेक्ट्रॉन तर 2 फॅराडेज. तर when CuSO4 undergoes dissociation then it forms Cu++. सांगा, Cu++ वरचे चार्जेस किती आहेत, 2. मग त्याला न्यूट्रलाइज करायला तो किती इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करणार, 2. मग 2 इलेक्ट्रॉन तो ॲक्सेप्ट करतोय म्हणजे ते किती फॅराडेज शो करणार, अगेन 2. म्हणजे 1 मोल Cu साठी किती फॅराडेज रिक्वायर्ड आहे, 2 फॅराडेज. आणि 1 मोल Cu म्हणजे मासमध्ये किती घेतलं तर किती येणार, 63.5. सो आन्सर इज 63.5 ग्राम. ओके. देन नाउ दूसरा जो पार्ट आहे इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचा, दॅट इज कॉल्ड एज इलेक्ट्रोकेमिकल सेल इन विच केमिकल एनर्जी इज कन्वर्टेड इनटू इलेक्ट्रिसिटी. हा कन्सेप्ट लक्षात ठेवण्यासाठी मेनली मी तुम्हाला एक पॉईंट सांगण्याचा प्रयत्न करतोय, LOAN, लोन. बघा, चॅप्टरमध्ये 2 पार्ट आहे, एक इलेक्ट्रोलायटिक आणि दुसरा इलेक्ट्रोकेमिकल. हा सेकंड हाफ आहे आणि आपण आपल्या आयुष्यात पण बघतोय सेकंड हाफ लोन शिवाय काही होत नाही. लोन पण इथलं लोन आणि आपल्या रेग्युलर लोनमध्ये फरक आहे. हे लोन म्हणजे काय येणार, L लेफ्ट, O ऑक्सिडेशन, A ॲनोड, N निगेटिव्ह. म्हणजे जेव्हा आपण इथे सिरीज ऑफ सेल डिस्कस करणार तर सांगा, लेफ्ट साईडला कोण असणार आहे, ॲनोड, राईट साईडला कोण असणार आहे, कॅथोड. अँड दिस 2 कनेक्ट विथ द हेल्प ऑफ सॉल्ट ब्रिज. अँड दिस 2 इलेक्ट्रोड कनेक्टेड विथ द हेल्प ऑफ गॅल्व्हॅनोमीटर. लक्षात घ्या, लेफ्ट साईडला कोण असणार आहे, ॲनोड, राईट साईडला कोण असणार आहे, कॅथोड. ओके. या फॉर्म्युलानुसार लेफ्ट साईडला ॲनोड असेल तर त्यावर कुठली रिॲक्शन होणार, ऑक्सिडेशन. तर बघा, इथे त्यांनी विचारलं Pb++, डबल वर्टिकल लाईन, Ag+, सिंगल वर्टिकल लाईन, Ag. बघा, दिस इज रिप्रेझेंटेशन ऑर फॉर्म्युलेशन ऑफ द सेल. जिथे आपण बघतोय सिंगल वर्टिकल लाईन रिप्रेझेंट द फेज चेंज, वेअर डबल वर्टिकल लाईन रिप्रेझेंट द सॉल्ट ब्रिज. सांगा, डबल वर्टिकल लाईन काय रिप्रेझेंट करतं, सॉल्ट ब्रिज, आणि सिंगल वर्टिकल लाईन काय रिप्रेझेंट करतं, फेज चेंज. हे जे असतात ना, दिज आर फ्रॉम द सॉलिड स्टेट. हा ॲक्वॅस, हा ॲक्वॅस, आणि परत हा आपल्याला कुठल्या फेजमध्ये मिळणार, सॉलिड फेजमध्ये मिळणार. ओके. तर Pb डोनेट इलेक्ट्रॉन, त्याचं ऑक्सिडेशन होते, अँड Ag+ ॲक्सेप्ट. ओके. इकडून कोण येईल, हा इलेक्ट्रॉन कोण ॲक्सेप्ट करतोय, Ag+. म्हणजे Pbचं काय होणार, ऑक्सिडेशन, आणि Ag+चं काय होणार, रिडक्शन. मग आपल्याला काय विचारलेलं आहे, रिड्युसिंग एजंट. मग आता व्हॉट इज रिड्युसिंग एजंट, the substance which self undergoes oxidation, the substance which self undergoes oxidation and causes the reduction of other. जो स्वतः ऑक्सिडाइज होतोय आणि दुसऱ्याचं रिडक्शन करायला मदत करतोय, दॅट इज कॉल्ड एज रिड्युसिंग एजंट. मग आता इथे बघा, कोणाचं ऑक्सिडेशन होत आहे, Pbचं. सो Pb ॲक्ट्स एज अ रिड्युसिंग एजंट. ओके. त्यानंतर तिथे आपण भरपूर सेल्स डिस्कस करतोय. फॉर एक्झाम्पल, पहिला डॅनियल सेल.
तर लक्षात घ्या या सगळ्या प्रोसेसमध्ये द मास ऑफ लक्षात घ्या मी काय सांगतोय, द मास ऑफ एनोड डिक्रीजेस बिकॉज दे सेल्फ अंडरगोज ऑक्सिडेशन अँड द मास ऑफ कॅथोड इलेक्ट्रोड इन्क्रीजेस, कारण की इथे जे आयन्स असतात ते रिड्यूस होतात. सेम एक्झाम्पल आपण बघूया. पी बी इज कन्वर्ट इन टू पी बी प्लस प्लस, म्हणजे पी बीचं मास काय होतं आहे, डिक्रीज होते. ए जी प्लस तो इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करतोय, इट अंडरगोज रिडक्शन अँड गेट डिपॉझिटेड. त्यामुळे मास ऑफ एनोड डिक्रीजेस अँड द मास ऑफ कॅथोड इन्क्रीजेस. हे पण आपण एक्झाम्पल लक्षात ठेवू शकतोय. तर डॅनियल सेल झाल्यानंतर पुढचा आपला पॉईंट येतो त्यामध्ये रेफरन्स इलेक्ट्रोड. वी हॅव बेसिकली 2 टाइप्स ऑफ रेफरन्स इलेक्ट्रोड. नाउ व्हॉट इज रेफरन्स इलेक्ट्रोड? द इलेक्ट्रोड हुज पोटेन्शियल इज नोन टू अस, ज्याचं पोटेन्शियल आपल्याला माहिती आहे. द इलेक्ट्रोड हुज पोटेन्शियल इज नोन टू अस और इट इज आर्बिट्रेरली कन्सिडर्ड ॲज झिरो. म्हणजे ज्याचं पोटेन्शियल आपल्याला माहिती आहे आणि किंवा ज्याचं पोटेन्शियल झिरो आहे, तर त्यांना आपण काय डिफाईन करतो, रेफरन्स इलेक्ट्रोड. तर रेफरन्स इलेक्ट्रोडमध्ये आपण काय काय डिफाईन करतोय? पहिला SHE स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड, ज्याचं पोटेन्शियल किती असते, 0. आणि दुसरा कॅलोमेल इलेक्ट्रोड, कॅलोमेल इलेक्ट्रोडचं पोटेन्शियल आपल्याला नोन असते. या दोघांचा यूज आपण इथे करू शकतोय. देन वी हॅव वोल्टाइक सेल, प्रायमरी वोल्टाइक सेल अँड सेकंडरी वोल्टाइक सेल. सी द सेल विच कॅन नॉट बी रिचार्ज, ज्या सेलला आपण रिचार्ज करू शकत नाही. रिचार्ज करू शकत नाही म्हणजे काय होते, सेल डिस्चार्ज होतोय, सेलची डेथ होते. सेल डिस्चार्ज होतोय, सेलची डेथ होते म्हणजे काय, तर त्या सेलमध्ये त्या मेटलचं ऑक्सिडेशन होतंय. द मेटल अंडरगोज ऑक्सिडेशन अँड फॉर्मेशन ऑफ वॉटर टेक्स प्लेस. The metal undergoes oxidation and formation of water takes place which indicate the discharging of the cell. Basically we have 2 types of cell, acidic and basic. तर लक्षात घ्या, बेसिक सेलची लाईफ ही ॲसिडिक सेलपेक्षा कशी असते, जास्त असते. ओके. तर नॉर्मली आपण डिफाईन करतोय वोल्टाइक, द सेल विच कॅन नॉट बी रिचार्ज. मग घरात आपल्या जे बॅटरीमध्ये वॉचमध्ये जे सेल असतात तेच सेल आपण इथे डिस्कस करतोय. Dry cell is also called as Lagrange cell, and second is the lead accumulator or which is called as lead storage battery, ज्यामध्ये आपण lead PB आणि PbO2 चे इलेक्ट्रोड्स यूज करतोय, which is present in H2SO4 सोल्युशन. ज्या H2SO4 चं कॉन्सन्ट्रेशन असते 38% आणि ज्याची डेन्सिटी आपल्याला मिळणार नियर अबाउट 1.2. ओके. तर तो जो सेल आहे तो पहिले आपण काय करतो, डिस्चार्ज करतोय आणि मग त्याला आपण काय करतोय, चार्ज. ऑब्वियसली डिस्चार्जिंग इज फ्रॉम द इलेक्ट्रोकेमिकल अँड चार्जिंग इज फ्रॉम द इलेक्ट्रोलायटिक. इन दॅट केस PB लीड, PB अंडरगोज ऑक्सिडेशन टू फॉर्म PB++ which interact with SO4- to form PbSO4. सेकंड PbO2चं त्या ठिकाणी रिडक्शन होतं आहे इन प्रेझन्स ऑफ हायड्रोजन, अगेन रिॲक्ट्स विथ SO4 प्रेसिपिटेट टू फॉर्म PbSO4 अँड H2O. मग या सगळ्या कंडिशनमध्ये PB, PbO2 आणि H2SO4 हे कशात कन्वर्ट होतात, PbSO4 आणि वॉटरमध्ये, आणि सेल डिस्चार्ज होतो आहे. त्याला चार्ज करताना परत रिव्हर्स कंडिशन दॅट PbSO4 अँड H2O कन्वर्ट इन टू PB, PbO2 अँड H2SO4. ओके. त्यानंतर फ्युअल सेल. व्हॉट इज फ्युअल सेल? द एनर्जी ऑब्टेन फ्रॉम द बर्निंग ऑफ फ्युअल, म्हणजे कुठलंही इंधन जाळल्यानंतर त्यातून जी एनर्जी मिळते दॅट एनर्जी इज डायरेक्टली कन्वर्टिंग टू इलेक्ट्रिसिटी, दॅट इज कॉल्ड ॲज फ्युअल सेल. ओके. फ्युअल सेलमध्ये आपण कुठले इलेक्ट्रोड्स घेतोय, हायड्रोजन अँड ऑक्सिजन. आणि त्यानंतरचा पार्ट आपल्याकडे येतोय की करोजन. सी करोजन, इट इज द प्रोसेस इन विच a metal surface interact with oxygen and hydrogen from the moisture and a specific colored layer develop on it. Due to that, the deterioration of the metal surface takes place. ज्यामुळे काय होते, मेटल सरफेसचं डिटेरिओरेशन होते, ज्याला आपण डिफाईन करतोय रस्टिंग, करोजन. ओके. नॉर्मली आपण एक्झाम्पल घेऊ शकतो. काय, समजा मेटल आयर्न आहे, तर आयर्नचं करोजन कसं होणार, अ ब्राउनिश कलर्ड लेअर डेव्हलप ऑन आयर्न. द ब्लॅकनिंग ऑफ द सिल्वर, चांदी काळी पडते. कॉपर, द ग्रीन कलरेशन ऑफ द कॉपर, म्हणजे तांबं जे असते त्याच्यावर हिरव्या कलरचा एक रंग जमा होतो आहे. त्याच्यानंतर डी येलो कलरेशन ऑफ द गोल्ड, म्हणजे जी सोन्याची जी पिवळेपणाची धमक असते ती थोडीशी कमी होत जाते. दीज आर द एक्झाम्पल ऑफ द करोजन.
मग देर आर सम मेथड्स बाय विच वी कॅन प्रिव्हेंट द करोजन. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रोसिजर आहे. फॉर एक्झाम्पल पेंटिंग, गॅल्वनायझेशन, कॅथोडिफिकेशन, पॅसिवेशन. मग त्यातलं इथे एक क्वेश्चन इथे दिलेला आहे. ड्युरिंग द गॅल्वनायझेशन ऑफ Fe आयर्न विच मेटल इज यूज फॉर द कोटिंग आयर्न सल्फेट. म्हणजे इथे बघा कॉपर, झिंक, निकेल आणि टीन यामधलं त्यांनी विचारलं की आयर्नचं जर गॅल्वनायझेशन करायचं असेल तर त्यावर कोणाचं कोटिंग देणार. तर ऑब्वियसली त्यावर आपण झिंकचं कोटिंग देतो आहे. ओके. आणि लास्टली आयडेंटिफाय म्हणजे शेवटचा आपला जो कन्सेप्ट असतो दॅट इज स्ट्रॉंग अँड वीक ऑक्सिडायझिंग एजंट. तर त्याची जेवढी पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह व्हॅल्यू जास्त असते त्यावरून आपण ते आयडेंटिफाय करतोय. तर प्रश्न काय, आयडेंटिफाय द विकेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट. वीक ऑक्सिडायझिंग एजंट. बघा व्हॉट इज ऑक्सिडायझिंग एजंट, द सबस्टन्स विच सेल्फ अंडरगोज रिडक्शन. मग इथे सगळ्यात कमी रिडक्शन कोणाचं होणार, Li+चं. सो इट बिहेव ॲज अ विकेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट. हे आपण त्याच्या पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह व्हॅल्यू पण आयडेंटिफाय करू शकतोय. ओके. सो दीज आर फ्यू क्वेश्चन्स फ्रॉम द चॅप्टर इलेक्ट्रोकेमिस्ट्री. ओके. थँक्यू.